ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पोहा चटणी कशी बनवायचं ते बघतोय. पोहा चटणी हा एक कोकणी पदार्थ आहे. साधारण दडपे पोहे आपण कसं करतो त्याच धाटणीतला आहे, फक्त यामध्ये जे जिन्नस जातात ते थोडे थोडे वेगळे असतात. पण खूप छान आहे, झटपट होणारा प्रकार आहे. नो कुक रेसिपी पण आपण याला म्हणू शकतो. तर सगळ्यात आधी काय करायचं, अर्धा कप खोवलेला ओला नारळाचं चव घ्यायचं बाउलमध्ये. यामध्ये 1 चमचा सांबर पावडर घालायची, एक अर्धा चमचा गूळ घालायचा. गुळाची पावडर मिळते ती घालू शकता, किंवा घरातला गूळ बारीक बारीक असे तुकडे करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता. मीठ चवीपुरतं, आणि त्यानंतर एक अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सगळे जिन्नस हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कालवून घ्यायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की एका तडका कढईमध्ये 1 चमचाभर तेल गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात, 1 चिमूटभर हिंग, सुक्या लाल मिरच्या तुकडे करून घालू शकतो. छान फ्राय झाल्या पाहिजेत मिरच्या, खमंग अशा. आणि कढीपत्ता. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ही फोडणी जी आहे बनवून घेतली, ही या खोबऱ्यामध्ये मिसळून घ्यायची. आता हे मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये 1.5 कप आपण पातळ पोहे घालतोय. हे पोहे चिवड्यासाठी जे बनवतात ते पोहे आहेत. पातळ पोह्यांचा चिवडा जो आपण बनवतो ते पोहे. जर जाड पोहे घ्यायचे असतील तर ते फक्त एकदा हलक्या हाताने वॉश करून घ्यायचे आणि त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं. आता हे झालं की हे हातानेच मिक्स करून घ्यायचं छान, म्हणजे ते एकसारखं घोळलं जातं आणि मसाला सगळा व्यवस्थित पोह्यांना लागला जातो, म्हणून हातानेच मिक्स करूयात. आणि सगळं व्यवस्थित मिसळून झालं की आपली मस्त चमचमीत आणि झणझणीत पोहा चटणी बनवून तयार आहे. छान सांबार मसाला जो वापरतो त्याची छान चव किंवा फ्लेवर उतरतो, ओल्या खोबऱ्याचा फ्रेशनेस येतो, आणि त्याचबरोबर खमंग जी आपण फोडणी घालतो, चुरचुरीत फोडणी, कढीपत्ता, लाल मिरच्या सुक्या, त्याचा पण फ्लेवर अफलातून उतरतो. नक्की बनवून बघा. दिवाळीतले जर हे पातळ पोहे थोडेसे उरले असतील तर संध्याकाळी चहा बरोबर किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट फटाफट होणारा पदार्थ आहे. लहान मुलं पण बनवू शकतात. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे याच्या रेसिपीज मी पोस्ट करत असते सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी बरोबर 11 वाजता. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत चुरचुरीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.